माजी खासदार निलेश राणेंनी सावंतवाडीतील बीएसएनएल ऑफिसला धडक दिली। यावेळी त्यांनी अधिकाऱ्यांना धारेवर धरलं। आमच्या वाकड्यात शिरू नका असा इशारा मालवणला कवडे साहेब आहे। कवडे साहेब जवळजवळ 3-3.5 महिने आम्हाला भेटले आणि हे ना जेवढे 34 काहीतरी जे आहेत जुने आणि नवीन धरून मालवणची सगळी लोकेशन गावाला विश्वासात घेऊन आम्ही केली आणि गावाला विश्वासात दिल्यानंतर लोकेशन बदलत आहेत। इथे जेव्हा ते खासदार आणि आमदार येऊन भेटून गेले ना तेव्हापासून ते आम्हाला माहिती आहे आणि संबंधित तुमचे अधिकारी आम्हाला सहकार्य करत नाही। साहेब कशाला आले आहेत की ही जी काही घटना घडली आहे ती चुकीची आहे एकदम, कारण एवढ्याच लोकांना सेवा चालू झाली असती। एक तर बीएसएनएल डबकायला आली आहे, एक तर डबकायला आली आहे आणि तुमचे अधिकारी स्थानिक म्हणजे कुडा आणि मालवणचे जास्त, मी जी माहिती काढली आहे ना, मी स्वतः 3.5, 4, 5 महिने आम्ही मंजूर झाल्यापासून आम्ही त्याचा पाठपुरावा करतोय। जवळजवळ 7 ते 8 वेळा प्रत्येक वेळा गावात गेलेलो, गावातले लोक गाव ठरवेल म्हणजे गावाचा जो सरपंच किंवा गावाचा ती जागा पण शोधून काढल्या। आता त्या जागा चांगल्या असताना ते बदलत आहे आणि त्यांना त्या लोकांना माझ्या माहितीप्रमाणे तुम्ही सहकार्य करू नका असं ते इथून इथे सांगितलं गेलं आहे आणि त्याच्यामुळे ते तिकडचे अधिकारी ऐकत नाही। भूमिपूजन आणि मी करणं तिकडचं हे जर असं असेल तर मग आम्ही ऐकणार नाही। तसं नाही। हा, मग कोणी गावात एकदा आतमध्ये आला मग परत जाणार नाही, एवढं लक्षात ठेवा। अधिकाऱ्यांना सांगून ठेवा, आमच्याशी उगाच वाकडं घेऊन आम्ही काही नियमाच्या बाहेर मागत नाही। भूमिपूजन मी करणार, अरे ह्याचा संबंध काय? आम्ही ते संबंध जोडायला इकडे आलेलो नाही। अधिकाऱ्यांना समज द्या, राणे साहेबांनी तरतूद केलेल्या ह्या सगळ्या गोष्टी आम्हाला ठीक आहे, ते आम्ही आमचं बाहेर बघून घेऊ, पण उगाच लोकेशन गावाने दिलेल्या बदलू नका। गावाने दिलेल्या लोकेशनवरच झालं पाहिजे। सोमवारी मला ती दुरुस्त करून मला सांगा, मी तुमच्याशी बोलतो सोमवारी आणि आपले जे कोण आहे तिथे बसलेले त्यांनाही सांगा, ती यादी द्या तुमची। शेवटचे सांगतो, आता स्टोरी नको, नाही एवढं आहे तेवढंच सांगा। स्टोरी नाही सांगतो। खासदारांनी टॉवर उभे केले, ज्या टायमिंगला साहेबांनी फोन केल्यानंतर 1.5 वर्षानंतर बिळवस म्हणून आमचं एक गाव आहे, बिळवस माहिती आहे ना तुम्हाला, साहेबांमुळे तो टॉवर चालू केला आणि सांगाडे उभे करून ठेवले आहेत। प्रत्येक जिल्ह्यामध्ये सांगाडे उभे केले आहेत त्यांनी, माझा आरोप आहे त्यांच्यावर आणि चालू करतायत साहेब आणि आता येऊन ते त्यांना सांगतायत, हाच विषय, बाकी काय नाही। चालू करायला येत नाही त्यांना का दुरुस्त करा, अशी बोलणं करून द्या आणि इथून पुढे ते जे तिकडचे अधिकारी आहेत त्यांनाही सांगा, असंच बोलणं त्यांनाही सांगा की इथून पुढे असं सहन केलं जाणार नाही, कारण का आम्ही काय नियमाच्या बाहेर मागत नाही। एवढं फक्त दुरुस्त करा आणि आम्हाला सोमवारपर्यंत सांगा। बाकी काय तुमचा विषय? बाकी काय मायांची पण संपूर्ण डॉक्युमेंट पूर्ण आणि ते 9 लोकेशन कुठले आहेत ते जरा 9 लोकेशन पूर्ण दिले, तुम्हाला निवेदन पण दिलेलं आहे, साहेबांच्या नावाने आहे, ते द्या त्यांना, द्या त्यांना, म्हणजे त्या रेफरन्ससाठी मिळेल त्यांना। साहेबांच्या नावे आहे त्या सगळं आहे। परत त्या जागेवर परत एका म्हातारी गरीब बाई आहे, तिने त्या जागा तिच्या मालकीची आहे म्हणून दावे चालू आहे आणि माझ्यावर जबरदस्ती केली तर मी आमरण उपोषणा बसेल असं ग्रामपंचायत पत्र दिले, कुठे SP जिल्हाधिकाऱ्यांकडे, ते पण आहे, ते पण जोडले त्याला। ठराव आहे, मासिक सभेचा आहे, ग्रामसभेचा आहे, जमीनदाराने दिलेले सगळे जागेची हे आहे, संमतीपत्र 33 वर्षाच्या करार विनामोबदला आणि सगळं सहकार्य केलं। मी तर पुऱ्या तालुक्यात सहकार्य केलं साहेबांनी सांगितलं, प्रत्येक गावात आम्ही मदत केली। आपण नियमाच्या बाहेर काय मागत नाही। मी पण लोकप्रतिनिधी होतो, मी कधी सांगितलं नाही माझ्या मर्जीने टॉवरचं लोकेशन बदला। जे गाव सांगितलं गावाचं ऐकलं पाहिजे। आता हा कुठला नवीन नियम आला, कोणतरी येणार ह्याला भूमिपूजन करायचं म्हणून आम्ही लोकेशन बदलायचं? काय संबंध त्याला? हा तर 420 आहे। म्हणून आम्हाला टावर पाहिजे, लोकेशन पाहिजे जे गावाने ठरवलेलं, आणि लवकरात लवकर टावर सुरू पाहिजे। हा विनायकराव जिथे जातो तिथे तो टावरच सुरू होत नाही। जी फक्त ते सांगाडे उभे करतो, भूमिपूजन नारळ वाढवतो आणि निघून जातो, तो टावर आजपर्यंत 3-3 वर्ष रखडतो। एकही टावर त्यांनी सुरू केलेला एक तर नष्टर आहे।
कुठेही सुरू केलेला आजपर्यंत सुरू झाला नाही. म्हणून जे सांगितलं परत रिपीट करणार नाही. मला सोमवारी आपल्याकडून रिप्लाय हवा आहे. तेवढं फक्त मला करून द्या. मला नाही, नियमानुसार आहे ते करून द्या. आणि साहेब वारंवार सांगितलं जातंय की आम्हाला विचारलं जातंय की त्यांच्याबरोबर त्या शशांक मानेवर तुमचं कॉम्प्रोमाइज झालं का, ते एक पत्र आणून द्या. आमचा काय संबंध ग्रामपंचायतचा त्याच्याशी वैयक्तिक कॉम्प्रोमाइज करण्याचा? नाही करायचं नाही. आणि हे आम्ही करणार नाही हे पण सांगितलं सर. आता संपला विषय. ते खालच्या अधिकाऱ्यांना पण समज देतील. इथून पुढे हा विषय परत आला तर मग आम्हाला परत आमचा वेगळा मार्ग आम्हाला निवडायला लागेल. एवढंच फक्त तुम्ही खालच्या अधिकाऱ्यांना सांगा, आमच्याशी संघर्ष करू नका. विनायक राऊत काय 70ला पोचलेला माणूस आहे. त्याची अर्धी लाकडं पोचली असती. तो काय जास्त दिवस किती बघेल, निवडणुकीला उभा राहील न राहील तो नंतरचा विषय. आम्हीच राहणार. आमच्याशी उगाच वाईट पण घेऊ नका. एवढंच सांगतो. विनायक राऊत नियमाच्या बाहेर मागतोय, मी नियमाच्या आत मागतोय. मला काही नकोय नियमाच्या बाहेर. एवढंच मी तुम्हाला सांगतो. सोमवारी मी तुमची वाट बघतो. मला हे परत सोमवारी आल्यानंतर मला फोनवर माझं बोलून द्या. आणि हे सगळे लोकेशन जे ग्रामपंचायतीला मान्य आहेत तेवढेच झाले पाहिजे. कुठलाही लोक उद्या मी जरी सांगितलं की माझ्या मर्जीनुसार तुम्ही द्या, देता कामा नाही. ह्याच्यासाठी नियम नाही. मी जरी मागितले तरी द्यायचं नाही. तर मला सोमवारपर्यंत हे सगळं दुरुस्त करून द्या. आणि मला 9चे 9 लोकेशन कुठले आहेत ते 9चे लोकेशन त्यांना सांगा. आता संपला विषय. ते खालच्या अधिकाऱ्यांना पण समज देतील. इथून पुढे हा विषय परत आला तर मग आम्हाला परत आमचा वेगळा मार्ग आम्हाला निवडायला लागेल. एवढंच फक्त तुम्ही खालच्या अधिकाऱ्यांना सांगा, आमच्याशी संघर्ष करू नका. विनायक राऊत काय 70ला पोचलेला माणूस आहे. त्याची अर्धी लाकडं पोचली असती. तो काय जास्त दिवस किती बघेल, निवडणुकीला उभा राहील न राहील तो नंतरचा विषय. आम्हीच राहणार. आमच्याशी उगाच वाईट पण घेऊ नका. एवढंच सांगतो. विनायक राऊत नियमाच्या बाहेर मागतोय, मी नियमाच्या आत मागतोय. मला काही नकोय नियमाच्या बाहेर. एवढंच मी तुम्हाला सांगतो. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.